बोला की रामराव आव आता काय या लॉकडाऊन पडलंय असं पैशाचा काय विषय तेवढा काढू नका बघा अहो कुठला साहेबन कशाचं काय राव इथं वैतागवाडी झाल्या सगळी दांदा नाही पाणी नाही इथं स्टुडिओला ना आवाजच त्याच्या यायला स्टुडिओ काढून फसलोय घातलं 2-3 लाख रुपये राव अहो त्यातनं काय युट्यूब कडे घंट्याची इन्कम आहे का नुसतंच खर्च करायला लागलो आता राव नाही नाही अहो काय सुद्धा नाही बघितलं नाही गाणी कशी राव 4,000-5,000 या विवन काय घंटा होणार आहे का राव आता कसं आहे तुम्ही नावाला जाणणार साहेब राहिलाय साहेब काय सगळे निघून गेले मागचं काय सो राहिलेलं नाही आता बाकी तुम्ही वाटल्यास राहणार कामाला बोलवा कामाला येतो पण पैशाचा एवढा काय विषय काढू नका नाही ना अजिबात नाही हे लॉकडाऊन संपल्यानंतर काय असेल ते बघू आता लय वैताग आलाय राव घरातनं बाहेर काढायचं एवढं राहिले मला बायकून आता सॉरी रांग म्हणू नका ठेव तू फोन आता वैताग आलाय उगीच चिठ्ठी करू धनुषी नाही अण्णा अरे हे नाच कशाला करतो शेतीवाडी करूया दिव्यानं पैसा मिळतो दुकान आहे आपलं कशाला यात भानगडीत पडलात आता बापू केल्या काशी तरी केली आता बघू द्या काहीतरी करा सिट्ट खुरी आयुष्याच्या बघू वाट लागल्या सगळी ते जे आयला या जगात ना पैशाशिवाय काहीच नाही जो बघल तो पैसा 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 या पैशाच तर आता नमस्ते राम राम या झालं का काम झालं का आतलं काम झाले काय करायचं बिलाच काय करताय आता तुम्हाला बिलाचच पडलंय का फोन लावला की फोन उचलत नाही साहेब बिल तेवढं मला 2 दिवसात पाहिजे बघा काही काहीही करा तुम्ही लगा जनो आत्ताची कुठं चॅनल मॉनिटाईज होऊ द्या काहीतरी येऊ द्या पैसे त्याचं लगा चॅनल मॉनिटाईज होते नाही काय पण होती काम करताना कसं बोलताय एकदम गोड बोलताय आणि बिलाच्या वेळेला असं काय करताय तुम्ही अरे मला वाटलं 1-2 गाण्या चॅनल मॉनिटाईज यायला 5-6 गाणं टाकली 4,000-3,000-2,000 येऊन कुठं होते विरे आता गेला हीच पैसा बोंबला लागली ती घरातली सगळी घरातनं बाहेर काढतील आता मला नाही असं चालतंय का सांगा काम होतोर गुळ लावतायचा काम झाल्यावर पहा हे करतो पैसे पैशासाठी असं या बघा तुम्हाला एकदम क्लिअर कट सांगतोय आता माझ्याकडे पैसा नाही पाहिजे तर मला नेऊन एका कुठं तरी एकूण काय करायचं तुमचे कोण पैसे द्यायचे तुम्ही जाताय का मी जाऊ इथनं सांगा ते ज्यायला वैताग झालाय माझ्या डोक्यात जाऊ दे माझी एक गोष्ट आहे का आज तुमच्याकडे नसतील पैसे तर काय हरकत नाही पण एक 2 दिवसात काय पण करून पैसे तेवढे द्या बघतो बघतो बाबा काहीतरी करतो जावं आता माझं पाटलाक सोडा चला चिट्ट्या खुर्दा असं असते काम करून घेतात नुसतं काय करायचं आई लावू वैतागवाडी बापू खरं झाल्या तिकडे जाऊया शेताकडे चला अन्नाचं चॅनल 10 वर्षात मॉनिटाईज होईल तोपर्यंत आपण बसायचं काय काय तर आयडिया केली पाहिजे पैसे तेवढं काढून घेऊया लॉकडाऊन आहे पैशाची गरज आहे घरात भांडणं लागायला लागलीत बघा ज्योती सांगणार पिंगळा सांगणार खरं म्हणलं तर खरं सांगणार खोटं म्हणलं तर खोटं सांगणार आयडिया महाराज या इकडे ज्योतिष सांगणार पिंगळा सांगणार या इकडे या देव आणि दैव या इकडे या इथं बसा महाराज देवाला एक मात्रा असतो दैवाला दोन मात्रा तुमचे सगळे खराय महाराज बसा सांगतो मी काय सांगतो तसं करायचंय मला सांगतो काय करायचं आहे का माणूस एक मेंबर आहे काय आमचा पैसे द्यायचं काय नाव काढून झालंय काय असेल ती 5-50 आम्ही तुम्हाला दिल पण आम्ही सांगतोय तसंच करायचं काय करायचं मी सांगेल तसं करायचं मी सांगतो तुम्हाला फक्त त्या माणसाकडनं पैसे तेवढं काढून आम्हाला द्यायचं काय असेल ते तुम्हाला आम्ही थोडंफार देऊ द्या मला नको त्या परमेश्वरा तुम्हालाच देतो आम्ही परमेश्वरात काय सांगायला लागलाय तुम्ही मी सांगतो तुम्हाला ऐका काय करायचं ते हॅलो अरे तुला सांगितलं ना तेवढंच पैसे ठरलं होतं आपलं येणं जाणं देणार म्हणून सांगितलं होतं आत्ता जिथं संगीतकार भांडून गेली ती इथं पैशाची बॉम्ब झालेला का एकतर कुठनं पैसे येणं झाले ती तुला काय सांगितलं होतं मागं नाचाल मी तेवढं पर्यट देणार येणं जाणं देणार नाही ना एक्स्ट्रा काही नाही मिळणार नाही तुला अजिबात हो का असं नाही आधी तुला क्लिअर केलं तर नाही बघू पुढच्या वेळेस बघू ठेव फोन आता खाली चक्कर सगळ्यांनी वैताग दिला बापू येतं घरी जेवायला नाही नाही माझा उपास आहे शेती वाडीच बघ की बाबा काहीतरी फोनांच्या नादात लागू नका दिलं काय म्हणतात बापांना काय नाही आला परत तुम्ही आलाच का तुम्हाला सांगितलं होतं नाही मग अशी मायाला आता पैसे नाहीत म्हणून राहून दे बसू काय अरे बाबा पैसे नाहीत आता सध्या माझ्याकडे तुम्ही बसून राहू दे पैशाचं काय काढलंय सा पैशाचं मग जरा वाईट वाटलं तुम्हाला बोललो आम्ही पण कसं आहे घरात गेलं की बाई काय पोरं आहे ती विचार देते काय केला दिवसभर पैशाचं काय आज चौदे इच्छा लागेल पण काम करणं गरजेचं आहे काम थांबून काय करायचं आता कसं बोलला सांगा बरं अरे माझे म्हणत तुम्हाला पैसे द्यायचं आहे ते रे पण ते युट्यूब कडनं पैसे द्यायला मी तरी काय करू सांग बरं आता असू दिस काय आपल्या नशिबात आहे तेच घडायचं सांगणार पिंगळा सांगणार
महाराज या ए कशाला या अयोध्या या महाराज या तिकडे नशिबाचं दार उघडं असताना तुमसारखी पापी लोक नको नको म्हणत असताना देखील आमच्यासारखी कल्याणी पुण्यवान माणसं जबरदस्तीनं यावंच लागतं आम्हाला. को नको म्हणलं तर मी बसणार. जय जम्बो बाबा पुंज महाराज की जय. बसा महाराज बसा. असू दे नमस्कार. ए बाबा तुझी काय किटकिट सांग. या दोघांनी आधीच मला किटकिट दोन मिनिटांना ऐकून घ्या. दोन गोष्टी सांगतो बालका ऐकून घे माझं. तू सांगा करा कश. महाराज नाव काय तुमचं. माझं नाव जय जम्बो बाबा उलटे पुंज महाराज. तुमचं नाव जरा विचित्र आहे महाराज. गाव कुठलं. मी हिमालयातून आलो बाळका तपश्चर्यासाठी आलो. चालत आला काय म्हणते. हिमालयात निकडे तपश्चर्यात. अरे इकडनं लोक हिमालयात. सांगितलं ना उलटे महाराज आहेत म्हणून. माझं सगळं उलट असतं. जगाचं वेगळं असतं माझं वेगळं. काय कशी करायची. महाराज तुमची कुडमुड कुठं आहे. कुडमुड नाही लॉकडाऊन मध्ये मी विकलं बाळा. मी आता सगळं तोंडानं करतो. खरं का खोट. महाराज जरा विचित्र आहे बरं का. जय जम्बो बाबा उलटे पुंज महाराज. हे बाबा तसं तसला काय तुझा उद्योग बिद्योग. दोन मिनिट ऐकून घ्या. दोन मिनिट ऐकून घेऊ की. मनातली गोष्ट मनात ठेव जा. लोकाला काय तू सांगू नको बाळा. खरं का खोट आहे बाळा तुला सांगतो. मनातली गोष्ट मनात ठेव जा. लोकाला काय तू सांगू नको. खरं आहे बाबा. तोंडात ना गेलेला रामानं चांगलं केलेलं काम कधी वाया जात नाही. पण तोंडात तू जरा फाटकायस. तोंडात काय तुझ्या. हे माणूस खरंच फटकाय. तोंडानं खरंच फटकाय. जरा भाऊकी जरा चांगलं नाही. आणि दोन लोकापटनं तू जरा सावध राहा. बांधलं काय मार्गाला घालवा ना बाहेर. खरंय खरंय. तुम्ही हे दोन लोकांबद्दल मी बोलत नाही. मग ही देवगुणाची माणसं. खरंय खरं. दोन लोकांपटनं तू सावध राहा. त्यांच्यापासून तुझ्या जीवाला धोका आहे. जरा मनामध्ये तुझ्या काम चालू आहे. होणारा जरा अवकाश आहे. खरं का खोट. खरं पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही. आणि पुण्याची लक्ष्मी कधी. माझं जरा ऐकून घेता काय. मी काय म्हणतो. दोन मिनिट ऐकूया. पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही. आणि पुण्याची लक्ष्मी कधी दगा देत नाही. खरं का खोट. खरं. मनातली गोट मनात ठेव जा. लोकाला काय तू सांगू नको. मी काय म्हणतो. जरा ऐकता का तुम्ही. माझं पण जरा काहीतरी ऐकून घ्या की. आतापर्यंत तू लोकांसाठीच करत आलास. पण तुझ्यासाठी कोणी काय केलं नाही. आणि साडेसाती काय तुझी अजून हटलेली नाही. बरोबर. हे शंभरच खरंय तुमचं. शनिवार जरा तू करत जा. देवाधर्मावर जरा तुझा जास्त विश्वास आहे. लात मारील तिथं पाणी काढ. पण येस तुझ्या माग नाही. खरं का खोट. त्याला जरा अवकाश आहे. येस तुझ्या माग यायला जरा त्याला अवकाश आहे. कारण वेळ हे सांगून येऊ शकत नाही. माझे दोन शब्द बोलू का. बोलून दे त्यांना. ऐकून घ्या की महाराज तुमचं 100% मला पटलंय. माझे काम आहे. तुझ्या हाता पायात भरपूर लक्ष्मी आहे. पण लोकाला ती बघवत नाही. अरे लक्ष्मी जाऊ दे तिकडे. इथं लक्ष्मी ना. आता आमचं युट्यूब चॅनल पळण झालं. आम्ही लय खर्च केलाय आतापर्यंत. चॅनलच पळण झालं. व्हिडिओ कुठलं पळणा. त्याला त्याच्यावर काय उपाय आहे का. सगळ्यावर उपाय आहे बाळका. पण त्याला बी मी लक्ष्मी मागतो. मला नाही त्या परमेश्वराला द्यावं लागतं. 500 रुपयाचा खर्च आहे. महाराज आता हे माणूस फटका. या माणसाला खायला अन्न नाही. काय द्यायचं. मला नको. त्या परमेश्वराला पैसे नाही. अरे थांबा की. महत्वाचं काम आहे. 500 काम होईल ना. होणार 100%. पर मला नको. मगापासून म्हणताय माझ्याकडे पैसे नाही. अरे आपल्यासाठीच खर्च करायला लागलो की. पैसे खर्च करायला लागला. आम्हाला द्यायचे पैसे. जय जम्बो बाबा उलटे पुंज महाराज की जय. जय जम्बो. नक्की करा. आमचा व्हिडिओ व्हायरल होईल. नको होईल ना. त्याला अजून जरा खर्च आहे. अहो मग आता दिले की पैसे. महाराज काय होत नाही. अजून लक्ष्मी मागायला लागला आमचा जम्बो बाबा. पैसे नाहीत. इशकायला पैसे नाही त्यांच्याकडे. तू पैसे मागायला. बाबा थांब की. हाय की. मी कुठं नाही म्हटलं. मग अशी हाय थांब. मला नको. मला नको. ना काय लावले. अरे वा. जम्बो बाबा उलटे पुंज महाराज आशीर्वाद असू. व्हिडिओ व्हायरल झालाच पाहिजे. लक्षात ठेव. होणार. पण त्याला महाराज आपल्या चॅनलचं नाव झालं पाहिजे. होईल. अरे परत नुसतं पैसाच पैसा. तुम्ही टेन्शन घेऊ ना. किती पैसे ऐकून घ्या की. तुमचं काय ऐकतो महाराज. नक्की काम होईल. लक्षात. चॅनल मोठं होईल ना माझं. होणार. पण त्याला अजून जरा. आता दिलं की महाराज. हजार. मला नको. मला घेऊन काय करायचं. मी उलटा पुंज महाराज. मला काय. मी शाकाहारी माणूस. फक्त फळाहार घेतो. मला काय नको. अजून एक 500 रुपयाची गरज आहे त्या देवाला. मला काय नको.
जय उलटे महाराज आम्ही रस्ते तुम्ही राव 500 काय म्हणायचं 100% देव तुझं कल्याण करणार आपल्यासाठी चाललंय सगळी नक्की मोठं झुलण आम्ही रस्त्यावाले आमच्याकडे बघा की माझी वेळ आली आपल्यासाठी चाललंय ना सगळं महाराज चॅनल नक्की मोठा झुलना 100% मला नको धन्य महाराज तुम्ही धन्य भेटला महाराज तुम्ही लुटले जरा आम्ही रस्त्यावर गप्पी आता आपल्यासाठी चाललंय ना महाराज म्हणते ती बरोबर आहे चला म्हणा जय जंबो बाबा उलटे पुंज महाराज की आता कस चॅनल पळते त्याची आय नुसतं बघाच तुम्ही आपलं चॅनल एका आठवड्यात मोनेटाइज होतंय किती पैसे पाहिजे तुम्हाला बोला 1500 लुटले तुम्हाला 500 मला दिला असतं मला किती आनंद झाला असता अहो लुटलं ना रे अजून चार गाणी मी केली असती नाही काय बघा तुमचं तुम्ही पैसे नाही म्हणताय महाराजाला द्यायला पैसे अरे आपल्या कामासाठी पैसे खर्च केले नको मी आता चल आपण नाही थांबत नाही अरे ऐका की माझं हे परत फिर कोण येणार नाही चॅनल मोनेटाइज झालं लक्षात ठेवा जाऊ जावा कसं आहे बापू केलं ना 1500 चॅनल मोठा आता पैसे येते बघा आपल्याला बरं झालं बाबा काय करायचं हे पैसे लुटायचं काम आहे कुणाला मला लुटायचं बोल कोण लुटून न्यायचे म्हणजे आता हिने पैसे लुटून नेला आपल्याकडनं मग कसं महाराज आंबा कुठे चाललाय जा आशीर्वाद महाराज पैसे दे एक पैसे ₹500 कशाला लागते मला म्हटलं ना फुलना फुलाची पाके देतो ठीक आहे महाराज तुमच्या परमेश्वराला माझ्याकडनं ही खुश आहे ना मी नाही जाऊ परमेश्वर परमेश्वर खुशच असं पहिल्यापासूनच माझ्या लय खुश आहे तुला येऊ काय महाराज नमस्कार नमस्कार मित्रांनो मी अण्णासाहेब शिंदे आणि ही माझी टीम मित्रांनो लक्षात ठेवा तुम्ही सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये पुढे जात असताना काही कार्य करताना जर अडचण आली तर असल्या बोंदू महाराजाच्या जाळ्यामध्ये अडकू नका अंधश्रद्धेला खतपाणी घालू नका आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल आमचा प्रयत्न जर आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तेवढी ती घंटा पण वाजव आणि पाहत राहा अण्णाज स्टुडिओ दोन माणसाला बरे पडलं ना बाबा.